स्वामी समर्थ। स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते। पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही। त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका। बघा, उद्या आहे श्रावणातील शेवटचा शनिवार आणि उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे। आपल्याला भरपूर शत्रू त्रास देत असतात आणि या शत्रूंचा त्रास दूर व्हावा यासाठी आपण प्रयत्नही करत असतो। मग हे जे काही शत्रू असतात ना, तर ते आपले हितशत्रू असतात। म्हणजेच कसं की आपल्या अवतीभोवती आपल्याबद्दल चांगलं बोलणारे पण आपल्या समोरून बाहेर गेल्यानंतर आपल्याबद्दल वाईट बोलणारे हे जे काही शत्रू असतात, तर ह्या शत्रूंचा त्रास आपल्याला होत असतो। यामध्ये बघा, शत्रूंमुळे आपल्याला काही दोष होत असतात आणि ह्या दोषांचा परिणाम हा आपल्या घरावरती होत असतो। मग हा दोषांचा परिणाम आपल्या घरावरती कसा होतो, तर आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढते। आपल्या घरामध्ये काही भांडणं होतात, जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं होत असतात। त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपली जी मुलं असतात तर त्या मुलांच्या स्वभावामध्ये चेंज होतो। त्याचबरोबर मुलांच्या संबंधित आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जात असतो। म्हणजेच काय, आपल्या घराची जी काही प्रगती असते तर ती थांबते। तर आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये आपल्याला जो काही शत्रुदोष होतो तर तो शत्रुदोष दूर व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे। अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या ही एक वस्तू टाकायची आहे। अंघोळीला किती महत्त्व असतं सर्वांनाच माहीत आहे। अंघोळ केल्यानंतर आपलं मन, आत्मा, आपलं पूर्ण शरीर जे असतं तर ते पवित्र होत असतं। तर त्यामुळे उद्या जर आपण हा उपाय केला तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्या आयुष्याचं नक्कीच कल्याण करून जाईल। सर्वांनाच वाटत असतं की माझ्या घराची प्रगती व्हावी, माझ्या घरामध्ये कधीच कोणतेच दोष येऊ नये, किंवा मग माझ्या घरामध्ये जे माझे मुलं आहेत तर त्या मुलांची पण प्रगती व्हावी आणि माझ्या मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचे संकट हे येऊ देऊ नये। तर यासाठीच आपण हे काही उपाय असतात तर हे करत असतो। आणि श्रावणाला किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे। श्रावणामध्ये आपण भगवान शिवशंकरांची होईल तेवढी सेवा, उपासना, आराधना करत असतो। आणि शनिवारी जर आपण हे जे काही उपाय केले ना तर ते आपल्याला पितृदोषातून पण मुक्तता देतात। त्याचबरोबर आपल्याला जे काही दोष लागलेले असतात तर त्या दोषातून पण मुक्तता देत असतात। शनिवारी जर आपण पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर आपल्याला पितृदोषातून खूप लवकर सेवा किंवा मुक्तता मिळत असते। तर त्यामुळे नक्की शनिवारी पिंपळाच्या झाडाची सेवा करत चालायची। तर आता आपल्याला शनिवारी काय करायचं आहे तर हे प्रथम आता आपण जाणून घेऊया। ह्या उपायासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ लागणार आहे। अगदी थोडेसे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि काळे तीळ घेतल्यानंतर आपल्याला हे पाण्यामध्ये टाकायचे आहे। पण पाण्यामध्ये टाकत असताना काय करायचं आहे बघा, हे काळे तीळ प्रथम आपल्याला आपल्या हातामध्ये धरायचे आहे, आपल्या मुठीमध्ये धरायचे आहे। मुठीमध्ये धरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे। कोणता मंत्र आहे? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। ह्या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर हे जे काळे तीळ आहेत तर हे काळे तीळ आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे। आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ह्या काळे तीळ टाकल्यानंतर आपल्याला ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे। तर अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा उपाय आहे। फक्त चिमूटभर काळे तीळ आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, पण आपल्या आयुष्याचं नक्कीच कल्याण करून जाईल हे काळे तीळ। हे बघा, आपल्याला ज्या काही शत्रुबाधा आहे, शत्रुपीडा आहेत, शत्रू जे काही आपल्याला दोष लावत असतात तर हे शत्रू आपले कायमचे संपून जातील। शत्रूंचा त्रास हा आपल्याला कधीच होणार नाही। आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची आपल्याला कमतरताही राहणार नाही। तर त्यामुळे एकदा हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप छान फरक जाणवेल की तुम्हाला तुमच्या घरामध्ये असं प्रसन्न वाटेल। घरामध्ये कधीच काम करायला वगैरे कंटाळा येणार नाही। घरामध्ये बघा, जर काही दोष असले तर आपल्याला सारखं झोपून राहावंसे वाटतं, कोणतंच काम हे करूशी वाटत नाही। तर आपण हे जे काही उपाय असतात ना, तर शनिवारी ह्या ज्या काही आपल्या घरावरती काही क्रिया झालेल्या असतात प्रत्येकाच्या घराला थोडेसे तरी दोष लागलेले असतात आणि प्रत्येकजण हे दोष दूर करण्यासाठी प्रयत्न करत असतो। मी सुद्धा हे जे काही प्रयत्न असते तर ते माझ्या घरासाठी करत असते।
असते आणि नकळत आपल्याकडनंही काही चुका होतात, तर त्यामुळेही दोष लागतात. तर त्यामुळे मी हे जे काही उपाय असते ना, तर ते प्रत्येक वेळेस तुम्हाला जे सांगते तर ते उपाय मी स्वतः करत असते. या उपायांचा मला पण खूप छान अनुभव येतो, त्यानंतरच उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. या उपायांमुळेच माझ्या घराचं कल्याणही होत असतं. तर बघा, त्यामुळेच आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.